मस्त आणि अतिशय परफेक्ट असा हा दाल तडका तयार झालेला आहे। नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण अगदी रेस्टॉरंट स्टाईल दाल तडका घरच्या घरी आणि अतिशय सोप्या पद्धतीने कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत। तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा। चला तर मग ही मस्त रेसिपी बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी तूर डाळ घेते। तर ही साली सकट जी तूर डाळ असते ना ती घेतलेली आहे मी। अर्धी वाटी इथे मी हरभऱ्याची डाळ घेते आणि पाव वाटी इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे आणि पाव वाटीच मी इथे मुगाची डाळ सुद्धा घेतलेली आहे। तर इथे डाळी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही घेऊ शकता किंवा कोणत्याही डाळी तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। तर या डाळी मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहे आणि या डाळी मी एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मी हे कुकरला लावणार आहे। तर इथे तुम्ही बघू शकता एक अर्धा तास मी ही डाळ भिजवून घेतलेली आहे। तर आता मी ही कुकरला लावणार आहे। तर कुकरच्या मी 3 शिट्ट्या देऊन ही डाळ छान शिजवून घेते। तर तुम्ही न भिजवता जर डाळ कुकरला लावली तर एक 4 ते 5 शिट्ट्या देऊन छान शिजवून घ्या, म्हणजे डाळ चांगली फुटली पाहिजे, मगच आपला तडका छान आणि चविष्ट होतो। तर इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या देऊन डाळ छान शिजवून घेतलेली आहे। तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर अशी ही डाळ शिजलेली आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला डाळ शिजवायची आहे। तर आता आपण याचा तडका बनवूया। तर इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे, 1 छोटा चमचा जिरे टाकलेले आहेत, 1 तमालपत्र आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे। हे थोडंसं आपण परतून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपण कांदा टाकूया। तर इथे मी 1 कांदा बारीक चिरून टाकलेला आहे। कांदा आपण थोडासा परतून घ्यायचा आहे, अगदी लालसर नाही करायचा आहे, अगदी हलकासा ब्राऊन झाला पाहिजे। तर आता हा हलका ब्राऊन झाल्यानंतर आपण याच्यामध्ये 1 टोमॅटो टाकलेला आहे, हे सुद्धा आपण थोडंसं परतून घेऊया। टोमॅटो थोडंसं परतून झालेला आहे। आता याच्यामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, 1 चमचा हळद हे टाकायचं आहे आणि याच्यामध्येच आता मी मीठ टाकते, चवीनुसार आपल्या मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मसाले आता आपण परत एकदा छान मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया। तर एकसारखं मी परतून मसाले छान फ्राय करून घेतलेले आहेत। आता याच्यामध्ये मी 1 मिरची टाकलेली आहे। तर मिरची तुम्ही थोडंसं लवकर टाकू शकता, मिरची ही थोडीशी तिखट आहे त्यामुळे मी थोडंसं वेळाने टाकले, तिखटपणा कमी उतरावा यासाठी। तर त्यानंतर मी इथे 1 चमचा तिखट आणि 1 चमचा गरम मसाला टाकून हे सुद्धा मी छान मिक्स करून घेते। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। तर हे मसाले बघू शकता तुम्ही छान परतून झालेले आहेत। आता याच्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ टाकूयात। तर डाळ बघू शकता तुम्ही खूप छान अशी शिजलेली आहे। अशा पद्धतीची डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे। तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि जे भांड्याला थोडीशी डाळ लागली होती त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकून ढवळून याच्यामध्ये ओतलेलं आहे आणि आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। तर छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी। तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत दाटसर हवं किंवा कितपत पातळ हवं त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲडजस्ट करू शकता। तर या पद्धतीची मी ही डाळ ठेवलेली आहे। खूप मस्त अशी ही डाळ आपली तयार झालेली आहे। तर एकदा मी पूर्ण छान ढवळून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यावर झाकण देऊया आणि मी गॅस बारीक केलेला आहे। तर बारीक गॅसवर आपल्याला झाकण देऊन एक 5 मिनिटे छान दणकून उकळी काढून घ्यायची आहे। तर इथे बघू शकता एक 5 मिनिटानंतर छान अशी दणकून उकळी आलेली आहे। मस्त अशी पिवळी धमक आपली डाळ दिसत आहे आणि त्याच्यावर मी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे मिक्स करून घेऊया। तर बघू शकता अतिशय सुंदर अशी ही डाळ आपली तयार झालेली आहे, परफेक्ट अशी ही दिसत आहे। तर आता मी गॅस बंद करते आणि ही डाळ जी आहे मी एका भांड्यामध्ये काढून घेते। तर ही मी डाळ काढून घेतलेली आहे। तर आता याच्यावर आपण छान तडका बनवूया। तर त्याच्यासाठी मी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 चमचे तूप टाकते। इथे तुम्ही तेल वापरला तरीही चालू शकतं, पण तुपाने टेस्ट खूप छान येते। तर तूप थोडंसं गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे टाकलेलं आहे मी
आणि अर्धा चमचा मी इथे हिंग टाकलेली आहे। थोडंसं फुलल्यानंतर इथे मी एक लाल मिरची थोडीशी मधून चीर देऊन टाकलेली आहे आणि इथे लसणाच्या पाकळ्या मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेली आहे। तुम्ही इथे ठेचून सुद्धा टाकू शकता। तर लसूण थोडासा अगदी हलका ब्राऊन झाला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट टाकणार आहोत। तर इथे मी 2 छोटे चमचे लाल तिखट टाकते। हे रंगाचं तिखट आहे, हे जास्त तिखट नसतं, फक्त रंग असा लाल बुंद येण्यासाठी आपण हे वापरतो। तर हे थोडंसं परतून घेतलेलं आहे मी। गॅस बंद आहे आणि आपला हा तडका मस्त तयार झालेला आहे। तर आता हा तडका आपण या डाळीवर घालूयात। तर मस्त अशी पिवळी धमक डाळ आणि त्याच्यावर लाल बुंद असा तडका खूप मस्त दिसत आहे। अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपला हा दाल तडका तयार झालेला आहे। खूप परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि खायला अतिशय सुंदर आणि टेस्टी ही दाल तडक्याची रेसिपी आहे। तर जरूर करून पहा। या पद्धतीने अतिशय सुंदर व टेस्टी अशी ही दाल तडक्याची रेसिपी आहे। तर जरूर करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद।